मास्टर रेसिपीज मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। वरण हा प्रकार असा आहे, वरण, डाळ, आमटी याला वेगवेगळी नावे आहेत, पण शेवटी आहे तुरीच्या डाळीचं वरण। हे असं असतं बघा, हे याला ती मंडळी डाळ म्हणतात। कधी कधी काय होतं की भाजी पण खायची असते, वरणही खायची असते, आपल्याकडे वेळ नसतो, मग काय वरण आणि पालक एकत्र करून केलेलं डाळ पालकाचं वरण। साहित्य पहा, बारीक चिरलेला पालक साधारण 1 मोठी वाटी, कोथिंबीर, त्यानंतर लिंबू, टोमॅटो, बारीक चिरलेली हिरवी मिरची, तुरीच्या डाळीचं शिजवलेलं वरण, बारीक चिरलेला लसूण, तिखट, हळद आणि हिंग, एवढ्या गोष्टी आपल्याला फक्त हव्या आहेत। तुरीच्या डाळीचं वरण जे आहे, कित्येक लोकांनी रिक्वेस्ट मला केलेली आहे की तुरीच्या डाळीचं कुकर न लावता शिजवलेलं वरण दाखवा। मी तुम्हाला दाखवणार कास्याच्या भांड्यात शिजवलेलं तुरीच्या डाळीचं वरण लवकरच। पण सध्या डाळ पालक, त्यासाठी कढई तापत ठेवली, त्यामध्ये तेल, शेंगदाण्याचं तेल, बारीक चिरलेला लसूण, हा व्यवस्थित होऊ द्यायचा। आणि हे लवकर होतं, कारण काय की पालकाला शिजायला वेळ लागत नाही, आणि दुसरा पण धने जिरे पावडर वगैरे काहीही याच्यामध्ये घालत नाही आहे। जो काय स्वाद आहे तो लसणाचा आणि पालकाचा आणि तुरीच्या डाळीचा। हिंग हिंग। आता नेहमी कसं असतं की जेवढं छान एखादा पदार्थ दिसेल तर तेवढा तो खावासा वाटतो। मग यात पालक जर घातला तो पालक आपण फोडणीत घालायचा नाही, आणि पालक शिजायला वेळ लागत नाही, तो सगळ्यात शेवटी वरण वगैरे उकळल्यानंतर घालायचा, म्हणजे त्याचा एक फ्रेशनेस जो असतो तो आपल्याला दिसेल। सध्या मी यामध्ये हिंग घालतोय, थोडं तिखट, हिरवी मिरची आहे त्याच्यामुळे लक्षात ठेवा तिखट, थोडी हळद, आणि नंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे तुरीच्या डाळीचं शिजलेलं वरण। एवढा मोठ्या वरणाची क्वांटिटी घेण्याचं काय प्रयोजन? आणि मग आमची आहे जॉईंट फॅमिली, 15-16 लोक घरात आहेत, तर म्हटलं आज तुम्ही संध्याकाळी वरण बनवू नका, पालकाचं वरण मी तुम्हाला देतो। त्याच्यामुळे हा एवढा मोठा प्रपंच। त्यात पाणी घालू, आता वरणाला उकळी येत आहे तोपर्यंत आपण याबरोबर द्यायचं सॅलड कापून घेऊ। आणि त्यासाठी मी घेतलंय बीट, लिंबू, आणि कोथिंबिरीचे देठ सुद्धा त्यामध्ये घेत जा, त्याला छान चव असते। हे देठ असं काही लोक टाकून देतात, ते टाकू नका, ते चिरून घ्या। यानंतर पालक आपल्याला घ्यायचा आहे। आता पालक काय करायचं की पालक पहिले स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर त्याला चिरायचं। चिरल्यानंतर धुवू नका, त्याच्यातून हवं असतं पालकापासून, ते सगळं धुतल्या जातं, म्हणून पहिले स्वच्छ धुवायचा आणि मग चिरून घ्यायचा। पालक, रस, स्वादानुसार साखर, मीठ, सर्विंगची तयारी। तर अशा रीतीने आपलं पालकाचं वरण तयार झालेलं आहे। तुम्ही नक्की याला
बनवा, खा आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की पालक शेवटी ठेवा, म्हणजे त्याचा रंग जो आहे हिरवा तो छान दिसेल। आवडलं तर लाईक करा। मास्टर रेसिपीज। रेसिपीजच्या सगळ्या एपिसोडमध्ये जास्तीत जास्त तांबा, पितळ किंवा लोखंड याचा वापर करत असतो। तर या सगळ्या भांड्यांचे काही प्रकार आमच्या चॅनलवर उपलब्ध आहेत। मास्टर रेसिपीजचं जे स्टोअर आहे त्याच्यामध्ये खास तुमच्यासाठी काही जुनी भांडी सुद्धा आणलेली आहेत आणि काही नवीन सुद्धा आहेत। ही सगळी तुम्हाला जर हवी असतील तर खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे,